Hello friends, I am Professor D.P. Ingole, working as a lecturer in SVERI College of Engineering, Pandharpur. Today we see that halogen derivative of alkane. Introduction: the replacement of hydrogen atom in a hydrocarbon, aliphatic or aromatic, by halogen atom resulting in the formation of alkyl halide haloalkanes and aryl halide haloarene respectively. The compound containing more than one halogen atom are commonly called as polyhaloalkanes or polyhaloarenes depending upon the hydrocarbon residue in the molecule. Haloalkanes and haloarenes are important intermediate in synthetic organic chemistry due to the greater ease with which these derivatives can be prepared, their higher reactivity. Classification: the compounds formed by a replacement of one or more hydrogen atom from hydrocarbon molecule by corresponding number of halogen atom are called as halogen derivative or halide. Halogens are represented by symbol X. These are Cl, Br, I and F. Next part is structure of halogens. Structure of haloalkanes format. They contain the functional group CX. X is a halogen. There are four types of halogen. First halogen is a fluorine, chlorine, bromine or iodine. Haloalkanes, the halogen is attached to aliphatic skeleton alkyl group. Haloarenes means halogen is attached directly to benzene or aromatic ring. म्हणजेच काय हो, जर स्ट्रेट चेन असेल, अलिफॅटिक चेन असेल, जर हॅलोजन कनेक्ट असेल तर त्या टाइपला आपण हॅलोअल्केन्स म्हणतोय. जर अरोमॅटिक रिंग असेल, बेन्झीन रिंग असेल, द हायड्रोजन इज रिप्लेस्ड बाय हॅलोजन. द कंपाउंड इज नोन ॲज और स्ट्रक्चर इज नोन ॲज हॅलोअरेन्स. बघा आता नेक्स्ट पार्ट आहे, द टाइप्स ऑफ हॅलोअल्केन्स. देर आर थ्री टाइप्स ऑफ हॅलोअल्केन्स. पहिला टाइप आहे त्याला आपण काय म्हणतो प्रायमरी. दुसरा आहे त्याला आपण काय म्हटलं सेकंडरी. थर्ड आहे त्याला आपण काय म्हणतो टर्शरी. बघा, halogen is connected to primary carbon atom. It is known as a primary. Halogen is attached to secondary carbon atom. It is known as a secondary. And halogen is attached to tertiary carbon atom. It is known as a tertiary. There are three types of alkyl halide. First part is a primary alkyl halide. Second is a secondary alkyl halide. And third is tertiary alkyl halide. Halogens are represented by structure. Next part is nomenclature based on original alkane with prefix indicating halogens and position. First काय एक पहिल्या स्ट्रक्चर मध्ये काय एक नंबरला क्लोरीन कनेक्ट आहे. फर्स्ट मध्ये काय हो, एक नंबरला क्लोरीन कनेक्ट आहे. जर पहिल्यामध्ये एक नंबरला क्लोरीन कनेक्ट असेल तर त्याला आपण काय म्हणतो वन क्लोरोप्रोपेन. काय सिंपल स्ट्रक्चर आहे. त्याच्यामध्ये काय दाखवलं आपण, एक नंबर कार्बनला क्लोरीन कनेक्ट आहे. जर एक नंबरला क्लोरीन कनेक्ट असेल तर त्याला आपण काय म्हणतो वन क्लोरोप्रोपेन. इट इज द एक्झाम्पल ऑफ प्रायमरी. सेकंड आहे, दुसऱ्या स्ट्रक्चर मध्ये काय क्लोरीन हा कुठं कनेक्ट आहे, दोन नंबर कार्बनला कनेक्ट आहे आणि त्याला आपण काय म्हणतो टू क्लोरोप्रोपेन. दुसऱ्यामध्ये काय दोन नंबरला कनेक्ट आहे आणि त्याला आपण काय म्हणतो टू क्लोरोप्रोपेन. थर्ड स्ट्रक्चर मध्ये आता बघा काय एक नंबर आणि दोन नंबरला काय क्लोरीन कनेक्ट आहे. जर एक नंबर आणि दोन नंबरला क्लोरीन कनेक्ट असेल तर त्याला आपण काय म्हणतो 1,2 डायक्लोरोप्रोपेन. त्यालाच काय म्हणणार आहे आपण 1,2 डायक्लोरोप्रोपेन. आणि चौथ्या स्ट्रक्चर मध्ये काय आता एका ठिकाणी काय ब्रोमीन आहे, दुसरा आहे मिथाइल आहे आणि त्यालाच आपण काय म्हटलंय 2 ब्रोमो. काय म्हटलंय बघा, तीन कार्बनचे चेन आहे. दोन नंबरलाच हॅलोजन कनेक्ट आहे, दोन नंबरलाच मिथाइल ग्रुप कनेक्ट आहे. जर दोन नंबरलाच ब्रोमीन असेल, दोन नंबरलाच मिथाइल ग्रुप कनेक्ट असेल तर त्या स्ट्रक्चरला आपण काय म्हणतो 2 ब्रोमो 2 मिथाइल प्रोपेन. बघा सिंपल आहे एकदम. जर हॅलोजननी जर हायड्रोजन रिप्लेस केला तर त्याला आपण काय म्हणतो ॲलिफॅटिक चेन असेल हॅलोअल्केन्स. ॲरोमॅटिक मधला हायड्रोजन रिप्लेस केला तर त्याला आपण काय म्हणतो हॅलोअरेन्स. ॲरोमॅटिक किंवा त्याला आपण काय म्हणतो बेन्झीन रिंग. हॅलोअल्केनचे तीन टाइप्स. पहिला आहे प्रायमरी अल्किल हॅलाइड, सेकंड आहे सेकंडरी अल्किल हॅलाइड आणि जो थर्ड आहे त्याला आपण काय म्हणतो टर्शरी अल्किल हॅलाइड. जो तिसरा टाइप आहे त्याला आपण काय म्हणलो टर्शरी अल्किल हॅलाइड.
बघा नेक्स्ट आहे आयसोमेरिझम आहे किंवा त्या टाईपला आपण काय म्हणतो स्ट्रक्चरल आयसोमेरिझम आहे. काय म्हटले हो आयसोमेरिझम किंवा त्याला आपण काय म्हटले स्ट्रक्चरल आयसोमेरिझम इन हॅलोजन अल्केन्स किंवा हॅलो डिफरंट स्ट्रक्चर्स आर पॉसिबल ड्यू टू पहिला आहे डिफरंट पोझिशन फॉर द हॅलोजन अँड ब्रँचिंग ऑफ कार्बन चेन. पहिल्याला एक नंबरला काय क्लोरीन कनेक्ट आहे त्याला आपण काय म्हणतो 1 क्लोरोब्युटेन. जर 2 नंबरला क्लोरीन कनेक्ट असेल तर त्याला आपण काय म्हणतो 2 क्लोरोब्युटेन. एक नंबर कार्बनला क्लोरीन कनेक्ट असेल तर त्याला आपण काय म्हटले 1 क्लोरोब्युटेन. एक नंबरला क्लोरीन असेल तर 1 क्लोरो. 2 नंबरला क्लोरीन असेल तर त्याला आपण काय म्हणतो 2 क्लोरोब्युटेन. नेक्स्ट स्ट्रक्चर आहे काय 2 क्लोरो 2 मिथाइल प्रोपेन. काय स्ट्रक्चर आहे 2 क्लोरो 2 मिथाइल प्रोपेन. आणि लास्ट स्ट्रक्चर आहे त्याला आपण काय म्हणतो 1 क्लोरो 2 मिथाइल प्रोपेन. लास्ट स्ट्रक्चर आहे त्याला आपण काय म्हणणार आहे 1 क्लोरो 2 मिथाइल प्रोपेन. बघा नेक्स्ट पार्ट आहे त्याला आपण काय म्हणतो फिजिकल प्रॉपर्टीज. फिजिकल प्रॉपर्टी असतील किंवा भौतिक गुणधर्म असतील. पहिली प्रॉपर्टी आहे त्याला आपण म्हणलंय बॉइलिंग पॉइंट. सेकंड प्रॉपर्टी आहे त्याला आपण म्हणतोय सोल्युबिलिटी. इन्क्रीजेस विथ मॉलिक्युलर साइज. तो काय होतोय मॉलिक्युलर साइज बरोबर इन्क्रीज होतोय. डिक्रीजेस ड्यू टू इन्क्रीज इन वंडरवॉल्स फोर्स. काय म्हटलं इन्क्रीजेस विथ मॉलिक्युलर साइज ड्यू टू इन्क्रीज्ड वंडरवॉल फोर्स. काय म्हटलं 3 एक्झाम्पल्स आहेत. पहिला काय क्लोरो इथेन. सेकंड आहे 1 क्लोरोप्रोपेन. थर्ड आहे 1 क्लोरोब्रोमेन. आता या ठिकाणी काय बॉइलिंग पॉइंटची रेंज आहे. काय म्हटलं बॉइलिंग पॉइंट ऑल्सो इन्क्रीजेस फॉर स्ट्रेट चेन आयसोमर्स. बॉइलिंग पॉइंट also increases for straight chain isomers. Next greater branching lower intermolecular forces. काय ब्रँचिंग ग्रेटर असेल तर इंटरमॉलिक्युलर फोर्स कसा असेल लोअर. नेक्स्ट पार्ट आहे 1 ब्रोमोब्युटेन असेल तर काय 101 आहे. सेकंड आहे 2 ब्रोमोब्युटेन असेल तर 91 आहे. आणि थर्ड आहे 2 ब्रोमो 2 मिथाइल प्रोपेन. आणि बॉइलिंग पॉइंट आहे 73. नेक्स्ट पार्ट आहे त्याला आपण काय म्हणतो सोल्युबिलिटी. नेक्स्ट पार्ट आहे त्याला आपण काय म्हणतो सोल्युबिलिटी. जर सोल्युबिलिटी असेल तर त्याला आपण काय म्हणतो हॅलोजन अल्केन्स आर सोल्युबल इन ऑर्गॅनिक सॉल्व्हंट. काय हो तो ऑर्गॅनिक सॉल्व्हंटला सोल्युबल आहे कारण काय इट इज एक्झाम्पल ऑफ हायड्रोकार्बन किंवा त्याला आपण काय म्हणतो हे डेरिव्हेटिव्ह ऑफ हायड्रोकार्बन बट इट इनसोल्युबल इन वॉटर. वॉटरमध्ये तो इनसोल्युबल आहे पण सोल्युबल कुणामध्ये हो ऑर्गॅनिक सॉल्व्हंट मध्ये तो कसा आहे सोल्युबल आहे. याला आपण काय म्हणतो फिजिकल प्रॉपर्टी. किती फिजिकल प्रॉपर्टीज आहे तो 2. पहिला बॉइलिंग पॉइंट. सेकंड आहे त्याला आपण काय म्हणतो सोल्युबिलिटी. नेक्स्ट पार्ट त्याला आपण काय म्हणतो न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. नेक्स्ट पार्ट आहे त्याच टाईपला आपण काय म्हणतो न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन असतील तर काय थेअरी काय हॅलोजन्स हॅव ग्रेटर इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी दॅन कार्बन. हॅलोजन्स हॅव greater electronegativity than carbon. Next आहे काय electronegativity is the ability to attract said pair in a covalent bond. काय म्हणतो आपण काय halogens have greater electronegativity than carbon. कार्बन पेक्षा काय हॅलोजनची इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी जास्त आहे. जर इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी जास्त असेल तर हॅलोजन्स काय करताय तो जो सॅड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स आहेत कोव्हॅलंट बॉन्ड मधला तो स्वतःकडे अट्रॅक्ट करताय. नेक्स्ट a dipole is induced in CX bond. CX bond मध्ये काय dipole induce होतोय and it becomes polar. पोलर्स म्हणजे काय कार्बन आणि हॅलोजन्स पासून काय पोल्स तयार होत आहेत. कार्बन आणि हॅलोजन्स पासून काय पोल्स तयार होत आहेत. द कार्बन इज दस ओपन टू अटॅक बाय न्यूक्लिओफाइल. कार्बनला काय न्यूक्लिओफाइलचा अटॅक आहे. न्यूक्लिओफाइल मीन्स लाइटिंग अ पॉझिटिव्ह. आता या ठिकाणी काय बॉन्ड्स दाखवला आहे. या ठिकाणी जो कार्बन आहे तो काय पार्शियल पॉझिटिव्ह आहे. जो कार्बन आहे तो कसा आहे पार्शियल पॉझिटिव्ह आहे. जो हॅलोजन आहे तो काय पार्शियल निगेटिव्ह. डेल्टा प्लस म्हणजे काय पार्शियल पॉझिटिव्ह. डेल्टा मायनस म्हणजे काय पार्शियल निगेटिव्ह. पहिला पार्ट आहे त्याला आपण काय म्हणतो पार्शियल पॉझिटिव्ह आहे. सेकंड आहे त्याला आपण काय म्हणतो पार्शियल निगेटिव्ह आहे. द ग्रेटर इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी ऑफ हॅलोजन अट्रॅक्ट्स काय म्हटले बघा the greater electronegativity of halogen attracts the said pair of electrons. काय करताय तो हॅलोजन काय करताय स्वतःकडे said pair electrons attract करताय. so it becomes slightly negative and bond becomes polar. polar म्हणजे काय दोन पोल्स क्रिएट होत आहेत. कुठले दोन पोल्स क्रिएट होत आहेत
पहिला पोल आहे त्याला आपण काय म्हणतो पार्शियल पॉझिटिव्ह आहे, सेकंड पोल आहे त्याला आपण काय म्हणतो पार्शियल निगेटिव्ह पोल्स क्रिएट होतो. नेक्स्ट पार्ट आहे त्याला आपण काय म्हणतो न्यूक्लिओफाइल. बघा या ठिकाणी जे हॅलोजन्स आहेत ते कसं आहे हाय इलेक्ट्रोनेगेटिव्ह आहेत कुणापेक्षा कार्बन पेक्षा. जर कार्बन पेक्षा इलेक्ट्रोनेगेटिव्ह असतील बॉन्ड हा कसा होतोय पोलार बॉन्ड तयार होतोय. नेक्स्ट पार्ट आहे त्याला आपण काय म्हणतो न्यूक्लिओफाइल. न्यूक्लिओफाइल्स असतील तर त्याला आपण काय म्हणतो इलेक्ट्रॉन पेअर डोनर. न्यूक्लिओफाइल्सला आपण काय म्हणतो इलेक्ट्रॉन पेअर डोनर. ते इलेक्ट्रॉनचे पेअर दुसऱ्याला डोनेट करतायत. नेक्स्ट possess at least one lone pair of electron. त्यांच्याकडे कमीत कमी काय एक लोन पेअर असते. don't have to possess a negative charge. त्यांच्यावर काय नेगेटिव्ह चार्ज असू शकत नाही. are attracted to the slightly positive. काय म्हणू शकता तो are attracted to the slightly positive electron deficient carbon. नेक्स्ट आहे एक्झाम्पल्स आर. न्यूक्लिओफाइलचे एक्झाम्पल्स आहेत. कुठले एक्झाम्पल्स आहे तो पहिलं एक्झाम्पल आहे त्याला आपण काय म्हणतो OH मायनस. सेकंड एक्झाम्पल आहे त्याला आपण काय म्हणताय सायनाइड मायनस. थर्ड आहे अमोनिया आहे आणि लास्ट एक्झाम्पल आहे वॉटर. वॉटर इज अ प्युअर न्यूक्लिओफाइल. वॉटर हा कसा आहे प्युअर न्यूक्लिओफाइल आहे. जर वॉटर हा प्युअर न्यूक्लिओफाइल असेल तर काय न्यूक्लिओफाइल्स कुठले आहेत पहिला OH मायनस आयन्स आहे, सेकंड आहे सायनाइड आहे, थर्ड आहे अमोनिया आणि लास्ट आहे वॉटर. वॉटर हा काय प्युअर आहे. न्यूक्लिओफाइलला आपण काय म्हणतो काय या न्यूक्लिओफाइलवर जो चार्ज आहे तो कसा आहे निगेटिव्ह आहे किंवा ते इलेक्ट्रॉन पेअर डोनर आहे. ते दुसऱ्याला काय करताय तो इलेक्ट्रॉनची पेअर काय करताय डोनेट करतायत. जर ते दुसऱ्याला इलेक्ट्रॉनचे पेअर डोनेट करत असतील तर त्याला आपण काय म्हणतो इलेक्ट्रॉन पेअर डोनर. नेक्स्ट पार्ट आहे बघा न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शनचं मेकॅनिझम. काय म्हटलंय न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शनचं मेकॅनिझम. कुणाला म्हणतो आपण न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. The nucleophile uses its lone pair to provide the electrons for a new bond. The halogen is displaced. Carbon can only have 8 electrons in its outer shell. The result is substitution following attack by nucleophile. The result is substitution following attack by nucleophile. The mechanism is therefore known as nucleophilic substitution reaction. त्या मेकॅनिझमला आपण कसलं म्हणतोय न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. या ठिकाणी जो न्यूक्लिओफाइल आहे तो काय निगेटिव्ह आहे. या ठिकाणी जो कार्बन आहे तो पार्शियल पॉझिटिव्ह आहे. जो हॅलोजन आहे तो काय पार्शियल निगेटिव्ह आहे. जो हॅलोजन आहे तो काय पार्शियल निगेटिव्ह आहे. हॅलोजन जर बाहेर काढला आपण निगेटिव्ह चार्ज बाहेर काढला तर या ठिकाणी काय न्यूक्लिओफाइल कनेक्ट होतो. पॉइंट्स द न्यूक्लिओफाइल हॅज अ लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स. काय म्हटले हो द न्यूक्लिओफाइल हॅज अ लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन्स. कार्बन हॅलोजन बॉन्ड इज पोलर. काय म्हटलंय कार्बन हॅलोजन बॉन्ड इज कार्बन आणि हॅलोजनच्या मध्ये जो बॉन्ड आहे तो कसा आहे पोलर आहे. अ कर्ली एरो इज अ ड्राउन फ्रॉम द लोन पेअर टू द स्लाइटली पॉझिटिव्ह कार्बन ॲटम. काय हो तो काय होतोय कर्ली एरो आपण ड्राउन केलाय स्लाइटली पॉझिटिव्ह कार्बन ॲटम. A curly arrow is used to show movement of pair of electrons. या एरोने आपण काय दाखवतोय त्या पेअर ऑफ इलेक्ट्रॉनची मूवमेंट दाखवतोय. कार्बन इज restricted to 8 electrons in its outer shell. A bond must be broken. The polar carbon halogen bond breaks heterolytically. जे ब्रेकिंग आहे ते काय हेट्रोलिटिक आहे. इक्वल ब्रेकिंग असेल तर त्याला आपण काय म्हणतो होमोलिटिकल. हेट्रोलिटिकल म्हणजे काय दोन्ही इलेक्ट्रॉन्स काय करतो तो स्वतःकडे घेतो. सेकंड कर्ली arrow shows the said pair moving on to the halogen. Next, halogens now has its own electron black plus that from the carbon atom. It now becomes a negatively charged halide ions. आता या ठिकाणी काय एक पार्शियल पॉझिटिव्ह आहे दुसरा पार्शियल निगेटिव्ह आहे. जर या ठिकाणी ब्रेकिंग झालं निगेटिव्ह आयन बाहेर पडत आहेत आणि न्यूक्लिओफाइलचा बॅक साइड अटॅक आहे. न्यूक्लिओफाइल का म्हणजे काय कार्बन हॅलोजन बॉन्ड बाहेर पडतोय आणि न्यूक्लिओफाइल कार्बनचा बॉन्ड प्रिपेअर होतोय. हॅलाइड इज लिव्हिंग ग्रुप इज डिस्प्लेस्ड. न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन रेट ऑफ रिएक्शन त्या ठिकाणी काय दाखवलं रेट ऑफ रिएक्शन दाखवलाय. बेसिक्स अँड इम्पॉर्टंट रिएक्शन स्टेप इज द ब्रेकिंग ऑफ कार्बन हॅलोजन बॉन्ड. कार्बन आणि हॅलोजनचा बॉन्ड ब्रेक होतोय. द रेट ऑफ रिएक्शन डिपेंड्स अपॉन स्टेट ऑफ CX बॉन्ड. पहिला आहे
कार्बन आयोडीन आहे, सेकंड आहे कार्बन ब्रोमीन आहे, थर्ड आहे कार्बन क्लोरीन आहे, नेक्स्ट आहे कार्बन फ्लोरीन आहे. कार्बन आयोडीन weakest, easiest to break, कार्बन फ्लोरीन strongest, hardest to break. काय water is a pure nucleophile but it can show displace halide ion. Simple reaction आहे बघा आता. C2H5Bri ethyl bromide react with water, it gives ethyl alcohol plus H plus Br minus. If aqueous silver nitrate is a second with halogen alkanes, they are immiscible. The displaced halides combines with a silver ion to form a precipitate of silver. To form a precipitate of a silver halide, the weaker CX bond and quicker precipitate appears. आता या न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शनचे काय दोन टाइप्स आहेत. पहिला असतो त्याला आपण काय म्हणतो SN2 रिएक्शन, सेकंड असतो त्याला आपण काय म्हणतो SN1 रिएक्शन. आता सिंपल इथाइल ब्रोमाइड react with water, it gives ethyl alcohol plus H plus Br minus. बघा त्याला आपण काय म्हटलंय, this form of nucleophilic substitution is known as SN2. It is a bimolecular process. An alternative method involves initial breaking of CX bond to form a carbocation. सुरुवातीला काय होतं, CX bond ब्रेक झाला की काय तयार होतोय, कार्बोकॅटायन और कार्बोनियम आयन. युनिमॉलिक्युलर प्रोसेस. जर युनिमॉलिक्युलर प्रोसेस असेल तर त्या रिएक्शनला आपण काय म्हणतो SN1 मेकॅनिझम. पहिली रिएक्शन काय SN2 रिएक्शन, सेकंड रिएक्शन आहे त्याला आपण काय म्हणतो SN1 रिएक्शन. SN2 म्हणजे काय बायमॉलिक्युलर प्रोसेस. SN2 म्हणजे काय हो बायमॉलिक्युलर प्रोसेस. SN1 म्हणजे काय युनिमॉलिक्युलर प्रोसेस which is then attacked by nucleophile. SN1 is favored for tertiary haloalkanes. काय SN1 चे एक्झाम्पल असते किंवा favored for tertiary haloalkanes, whereas steric hindrance to attack and more stable tertiary 3,0 carbocation is intermediate form. या ठिकाणी काय स्टेरिक हिंड्रन्स आहे, स्टेरिक हिंड्रन्स असेल टर्शरी कार्बोकॅटायन हा काय किंवा टर्शरी 3,0 कार्बोकॅटायन इंटरमिडिएट फॉर्म होतोय आणि तो कसा असतोय मोर स्टेबल असतोय. न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशनचे दोन टाइप्स, पहिल्या टाइपला आपण म्हणतो SN2, सेकंड टाइप आहे SN1. SN2 म्हणजे काय बायमॉलिक्युलर प्रोसेस, SN1 म्हणजेच काय हो त्याला आपण काय म्हणतो युनिमॉलिक्युलर प्रोसेस. स्टेरिक हिंड्रन्स असल्यामुळं टर्शरी कार्बोकॅटायन हा कसा आहे मोर स्टेबल. नेक्स्ट पार्ट आहे न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. एक्वियस सोडियम हायड्रॉक्साइड रिएजंट, एक्वियस सोडियम और पोटॅशियम हायड्रॉक्साइड NaOH आहे किंवा काय NaOH ऐवजी आपण काय घेऊ शकतो KOH घेऊ शकतो. कंडिशन्स रिफ्लक्स इन एक्वियस सोल्युशन. काय कंडिशन्स आहेत एक्वियस सोल्युशनला पण त्याला काय करतो रिफ्लक्स करतो. सॉल्व्हंट इज इम्पॉर्टंट. प्रोडक्ट काय अल्कोहोल. न्यूक्लिओफाइल असेल तर काय हायड्रॉक्साइड आयन्स. न्यूक्लिओफाइल असेल तर कुठला आयन्स आहे तो हायड्रॉक्साइड आयन्स आणि या आयन्सला आपण कसले म्हणतो OH मायनस आयन्स. इक्वेशन आहे काय इक्वेशन आहे इथाइल ब्रोमाइड C2H5Br plus NaOH. इथाइल ब्रोमाइड react with NaOH. इथाइल अल्कोहोल प्लस NaBr. मेकॅनिझम आहे काय या ठिकाणी पार्शियल पॉझिटिव्ह आहे, दुसरा आहे पार्शियल निगेटिव्ह आहे. हा पार्शियल निगेटिव्ह ब्रेक झाला तर या ठिकाणी काय या ठिकाणी न्यूक्लिओफाइलचा आयन अटॅक करतोय आणि हॅलाइड आयन बाहेर पडतो. बघा वॉर्निंग इट इज इम्पॉर्टंट टू कोट द सॉल्व्हंट व्हेन answering question. Elimination takes place when ethanol is the solvent. See later. The reaction and the one with water is known as hydrolysis. Simple आहे अटॅक आहे न्यूक्लिओफाइलचा, हॅलाइडचा आयन बाहेर पडतोय आणि याला पण काय म्हणतोय न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन. बघा नेक्स्ट आहे काय न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन. आता आपण काय बघितलंय पोटॅशियम सायनाइड घेतलाय. काय घेतलाय होता नेक्स्ट एक्झाम्पल काय घेतलं आपण पोटॅशियम सायनाइड. रिएजंट एक्वियस अल्कोहोलिक पोटॅशियम और सोडियम सायनाइड. कंडिशन्स रिफ्लक्स इन एक्वियस अल्कोहोलिक सोल्युशन. त्याला आपण काय करतोय एक्वियसला रिफ्लक्स करतोय अल्कोहोलिक सोल्युशन आहे. प्रोडक्ट काय नायट्राइल्स आहेत किंवा सायनाइड्स आहेत. प्रोडक्ट काय नायट्राइल आहे किंवा सायनाइड आहे. न्यूक्लिओफाइल काय सायनाइड आयन आहे. न्यूक्लिओफाइल जो आहे त्याला आपण काय म्हणतो सायनाइड आयन आहे किंवा त्याला आपण काय म्हणतो CN मायनस आयन आहे. न्यूक्लिओफाइल जो आहे तो सायनाइड आयन आहे किंवा CN मायनस आहे. इक्वेशन आहे C2H5Br इथाइल ब्रोमाइड. काय म्हटलं C2H5Br प्लस इथाइल ब्रोमाइड react with KCN अल्कोहोलिक.
काय तयार होतं आहे, इथाइल सायनाइड. काय तयार होतं, इथाइल सायनाइड प्लस KBr. आता या ठिकाणी काय, एक पार्शियल पॉझिटिव्ह आहे, दुसरा पार्शियल निगेटिव्ह आहे. पार्शियल निगेटिव्ह निघून गेला तर काय, हॅलाइडचा आयन काय करतोय, अटॅक करतोय. आणि या रिएक्शनला आपण कसली म्हणतोय, न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन बाय युजिंग पोटॅशियम सायनाइड. बघा नेक्स्ट आहे, वेगवेगळे एक्झाम्पल्स आहेत. काय, रिएजंट आहे, ॲक्वियस आहे, अल्कोहोलिक पोटॅशियम सायनाइड आहे. कंडिशन्स, रिफ्लक्स इन ॲक्वियस अल्कोहोलिक सोल्युशन. प्रोडक्ट्स, नायट्राइल किंवा त्याला आपण काय म्हणतो, सायनाइड. न्यूक्लिओफाइल असेल तर काय, सायनाइड आयन्स आहेत, CN- आयन्स आहेत. न्यूक्लिओफाइल असेल तर काय, सायनाइड आयन्स आहेत, CN- आयन्स आहेत. इक्वेशन आहे C2H5Br प्लस KCN. हा ॲक्वियस आहे, अल्कोहोलिक आहे. काय तयार होतं, C2H5CN प्लस KBr. आणि हा काय, KBr कसा आहे, ॲक्वियस आहे, इथाइल सायनाइड आहे. मग काय मेकॅनिझम, पहिला आयन पार्शियल पॉझिटिव्ह आहे, दुसरा पार्शियल निगेटिव्ह आहे. हा ब्रेक झाला तर काय, दुसरा आयन अटॅक करतोय. इम्पॉर्टन्स, एक्सटेंड द कार्बन चेन बाय 1 कार्बन ॲटम. सायनाइड ग्रुप कॅन बी कन्वर्टेड टू कार्बोक्सिलिक ॲसिड और अमाइन्स. हायड्रोलिसिस असेल तर काय, इथाइल सायनाइड प्लस ट्वाइस H2O. इट गिव्स C2H5COOH प्लस NH3. नेक्स्ट रिएक्शन आहे, त्या टाईपला आपण काय म्हणतो, रिडक्शन रिएक्शन. आणि कुठली रिएक्शन आहे, रिडक्शन रिएक्शन असेल C2H5CN प्लस 4H. इट गिव्स C2H5CH2NH2. आणि त्या रिएक्शनला आपण कसली म्हणतो, न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. नेक्स्ट पार्ट आहे बघा, न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन बाय युजिंग अमोनिया. अमोनियाचे एक्झाम्पल्स आहेत. रिएजंट आहे, ॲक्वियस आहे, अल्कोहोलिक अमोनिया इन एक्सेस आहे. कंडिशन्स, रिफ्लक्स इन ॲक्वियस अल्कोहोलिक सोल्युशन अंडर प्रेशर. प्रोडक्ट आहेत अमाइन. न्यूक्लिओफाइल आहे, अमोनिया आहे, NH3 आहे. काय इक्वेशन आहे, C2H5Br प्लस ट्वाइस NH3, इथाइल अमाइन प्लस NH4Br. C2H5Br प्लस NH3, इथाइल अमाइन प्लस HBr आणि NH4Br. याला आपण काय म्हणतो, मेकॅनिझम. हे ब्रेकिंग आहे, निगेटिव्ह आयन आहे, या ठिकाणी अटॅक आहे. Equation shows 2 ammonia molecule. The second one ensure that salt is not formed. आता next part आहे, nucleophilic substitution. Why excess ammonia? The second ammonia molecule ensure that removal of HBr which would lead to formation of a salt. A large excess ammonia ensure that further substitution does not takes place. See below. आता examples दिलेत. काय हो, पहिला आहे त्याला आपण काय म्हणतो, सेकंडरी अमाइन आहे, सेकंड आहे, टर्शरी आहे. आणि टेट्रा येथील अमोनियम ब्रोमाइड आहे किंवा त्याला आपण काय म्हणतो, क्वाटर्नरी किंवा त्याला आपण काय म्हणतो, 4,0 साल्ट आहे. नेक्स्ट आहे न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन. वॉटर आहे, वॉटरची रिएक्शन आहे C2H5Br प्लस H2O. OH मायनस हा न्यूक्लिओफाइल आहे, पण वॉटर असेल तर तो कसा आहे, प्युअर न्यूक्लिओफाइल आहे. नेक्स्ट आहे कंपॅरिझन आहे. दोन टाईपच्या रिएक्शन्स आहेत. पहिल्या टाईपला आपण काय म्हणतो, इलिमिनेशन रिएक्शन. सेकंड टाईपला आपण म्हणतो सबस्टिट्यूशन रिएक्शन. काय हो, कंपॅरिझन आहे. कुठलं दोन याचं कंपॅरिझन आहे, पहिल्या टाईपला आपण काय म्हणतो, इलिमिनेशन. दुसऱ्या टाईपला आपण काय म्हणतो, सबस्टिट्यूशन. द प्रोडक्ट ऑफ रिएक्शन्स बिटवीन हॅलोअल्केन्स अँड OH आर इन्फ्लुएन्स्ड बाय सॉल्व्हंट. पहिला आहे सॉल्व्हंट, वॉटर आहे, अल्कोहोल. बघा, वॉटर आहे, अल्कोहोल आहे. सॉल्व्हंट जर वॉटर असेल, रोल ऑफ OH मायनस. OH मायनस हा न्यूक्लिओफाइल आहे. मेकॅनिझम आहे सबस्टिट्यूशन आणि प्रोडक्ट काय, अल्कोहोल आहे. सॉल्व्हंट वॉटर घेतला, प्रोडक्ट अल्कोहोल आहे. सॉल्व्हंट अल्कोहोल घेतला तर काय, प्रोडक्ट अल्कीन आहे. बघा, अल्कोहोल सॉल्व्हंट असेल, OH मायनस हा बेस म्हणून ऍक्ट होतोय आणि त्या टाईपच्या रिएक्शन्सच्या मेकॅनिझमला आपण काय म्हणू शकतोय, इलिमिनेशन रिएक्शन मेकॅनिझम. नेक्स्ट पार्ट आहे, त्याला आपण काय म्हणतोय, मोड्स ऑफ अटॅक. नेक्स्ट पार्ट आहे, त्या टाईपला आपण काय म्हणणार आहे, मोड्स ऑफ अटॅक. aqueous solution. OH minus attacks the slightly positive carbon. OH minus attacks the slightly positive carbon bonded to halogen. OH minus act as a nucleophile. OH minus हा काय, न्यूक्लिओफाइल म्हणून ऍक्ट होतोय. सेकंड आहे अल्कोहोलिक सोल्युशन. नेक्स्ट पार्ट आहे, त्याला आपण काय म्हणतो, अल्कोहोलिक सोल्युशन. OH minus attacks one of hydrogen atom. OH minus attacks one of the hydrogen atom on carbon atom adjacent to the carbon bonded to the halogen. OH minus act as a base.
base is a proton acceptor. Both reaction takes place at the same time, but by varying the solvent you can influence which mechanism dominates. बघा इलिमिनेशन रिएक्शन आहे. इलिमिनेशन रिएक्शन असेल तर जो रिएजंट आहे तो काय अल्कोहोलिक सोडियम आहे. जो रिएजंट आहे तो कसा आहे अल्कोहोलिक सोडियम आहे किंवा पोटॅशियम आहे हायड्रॉक्साइड आहे. कंडिशन्स आहेत रिफ्लक्स इन अल्कोहोलिक सोल्यूशन. कंडिशन्स रिफ्लक्स इन अल्कोहोलिक सोल्यूशन. प्रोडक्ट्स काय तयार होतोय अल्किन तयार होतोय. मेकॅनिझम इलिमिनेशन आहे. इक्वेशन C3H7Br NaOH काय हो C3H6H2O NaBr. मेकॅनिझम आता या ठिकाणी काय दाखवले तो पार्शियल पॉझिटिव्ह आहे पार्शियल निगेटिव्ह आहे. न्यूक्लिओफाइलचा अटॅक आहे. या ठिकाणी हॅलाइडचे आयन्स काय होत आहे तो रिमूव्ह होत आहे. बघा OH- ऍक्ट ॲज अ बेस अँड पिक्स अप अ प्रोटॉन. OH- या ठिकाणी काय होतोय ऍक्ट ॲज अ बेस. तो OH- बेस म्हणून ऍक्ट होतोय. त्याचबरोबर काय प्रोटॉनला पिकअप करतो. पिक्स अप अ प्रोटॉन. नेक्स्ट द प्रोटॉन्स कम्स फ्रॉम कार्बन ॲटम नेक्स्ट टू that bonded to the halogen. Next part है क्या electron pair left moves to form a second bond between the carbon atom. The halogen is displaced. Overall there is elimination of HBr. Overall there is elimination of HBr remove होतो है. Complication with unsymmetrical haloalkanes you can get mixture of products. Elimination, complication, the OH- removes a proton. The OH- removes a proton from carbon atom adjacent to carbon bearing the halogen. If there had been another carbon atom on the other side of carbon halogen bond, its hydrogen would also be open to attack. If the haloalkane is unsymmetrical, a mixture of isomeric alkene product is obtained. First is 1 butane, second 2 butane आणि यालाच आपण काय म्हणतोय can exist as a cis and trans isomer. काय तयार होत आहे तो cis त्याचबरोबर काय ट्रान्स आयसोमर एक्झिस्ट होऊ शकतात. नेक्स्ट आहे काय म्हटलंय युजेस ऑफ हॅलोजन अल्केन्स. काय म्हणतोय बघा नेक्स्ट पार्ट आहे त्यालाच आपण काय म्हटलंय युजेस ऑफ हॅलोजन अल्केन्स. काय म्हटलंय सिंथेटिक आहे. द रिएक्टिविटी ऑफ एकदम सिंपल आहे. काय म्हटलंय द रिएक्टिविटी ऑफ CX बॉन्ड मीन्स हॅलोजन अल्केन्स प्ले एन इम्पॉर्टंट पार्ट इन synthetic organic chemistry. The halogens can be replaced by a variety of group via nucleophilic substitution. बघा आता काय पॉलिमर्स आहेत. कुठले पॉलिमर्स आहेत तो मेनी युजफुल पॉलिमर्स आर फॉर्म्ड फ्रॉम हॅलोजनल हायड्रोकार्बन्स. आता या ठिकाणी पहिला जो मोनोमर आहे त्याला आपण काय म्हणतो क्लोरोइथेन आहे. सेकंड आहे त्याला आपण काय म्हणतो पॉलिमर पॉली आहे PVC आहे आणि रिपीटिंग युनिट आहे CH2CHClN. PVC म्हणजे काय पॉलीविनिल क्लोराइड. काय म्हटलं बघा uses of halogen alkanes many useful polymers are formed from halogenal hydrocarbons. क्लोरोइथिन असेल तर याच्यापासून आपल्याला काय तयार होतोय PVC तयार होतोय. PVC म्हणजेच काय पॉलीविनिल क्लोराइड. काय तयार झालाय PVC म्हणजेच काय पॉलीविनिल क्लोराइड तयार झालाय. नेक्स्ट पार्ट आहे त्याला आपण काय म्हणतो टेट्राफ्लोरोइथिन. नेक्स्ट पार्ट आहे त्याला आपण काय म्हटले टेट्राफ्लोरोइथिन किंवा त्याला आपण काय म्हणतोय पॉलीटेट्राफ्लोरोइथिन किंवा त्याला आपण काय म्हणतोय टेप्लॉन. आता बघा या ठिकाणी काय दोन टाइपचे पॉलिमर्स आपल्याला दाखवलेत. पहिला पॉलिमर आहे त्याला आपण काय म्हणतो PVC किंवा त्याला आपण काय म्हणतो पॉलीविनिल क्लोराइड. पहिल्या पॉलिमरला आपण काय म्हटले PVC किंवा त्याला आपण काय म्हणतोय पॉलीविनिल क्लोराइड. त्याच्यानंतरचा जो पॉलिमर आहे त्याला आपण काय म्हणतो टेट्राफ्लोरोइथिन. जर टेट्राफ्लोरोइथिन असेल तर त्याला आपण काय म्हणतोय टेप्लॉन. पहिल्यामध्ये जो रिपीटिंग युनिट आहे त्याला आपण काय म्हटलंय CH2CHClN आणि दुसरा आहे CF2CF2N. हे लक्षात काय या ठिकाणी दोन टाइपचे पॉलिमर आहे किंवा इट इज एक्झाम्पल ऑफ ऍडिशन पॉलिमरायझेशन रिएक्शन. इट इज एक्झाम्पल ऑफ कोणाचे ऍडिशन पॉलिमरायझेशन रिएक्शन्स आहे. PVC आहे टेप्लॉन आहे. नेक्स्ट आहे त्याला आपण काय म्हणतोय क्लोरोफ्लोरोकार्बन CFC'S.
काय हो नेक्स्ट पार्ट आहे त्यालाच आपण काय म्हटलंय क्लोरोफ्लोरोकार्बन्स किंवा त्यालाच आपण काय म्हणतोय CFCS. पहिला आहे डायक्लोरोफ्लोरोमिथेन, त्याचा फॉर्म्युला आहे CHFCl2. पहिला आहे डायक्लोरोफ्लोरोमिथेन CHFCl2, त्याला आपण काय म्हणतोय रेफ्रिजरंट, एरोसोल प्रोपॅलंट, ब्लोईंग एजंट. त्यालाच काय म्हणणार आहे हो रेफ्रिजरंट आहे, एरोसोल प्रोपॅलंट आहे आणि त्याचबरोबर तो काय ब्लोईंग एजंट आहे. सेकंड आहे त्याला आपण काय म्हटलं ट्रायक्लोरोफ्लोरोमिथेन, सेकंड टाईप आहे त्याला आपण काय म्हणतोय ट्रायक्लोरोफ्लोरोमिथेन. ट्रायक्लोरोफ्लोरोमिथेन असेल तर काय CF3Cl आहे, तो काय हो CF3Cl आहे. जर CF3Cl असेल तर त्याला आपण काय म्हणतोय रेफ्रिजरंट आहे, त्याला आपण काय म्हटलं हो रेफ्रिजरंट आहे किंवा त्याला आपण काय म्हणतो एरोसोल प्रोपॅलंट आहे, ब्लोईंग एजंट आहे. थर्ड आहे त्याला आपण काय म्हटलंय ब्रोमोक्लोरो डायफ्लोरोमिथेन. पहिला कुठला आहे डायक्लोरोफ्लोरोमिथेन, सेकंड आहे ट्रायक्लोरोफ्लोरोमिथेन, नेक्स्ट आहे ब्रोमोक्लोरो डायफ्लोरोमिथेन. पहिला असेल तर काय फॉर्म्युला CHFCl2 रेफ्रिजरंट, एरोसोल प्रोपॅलंट, ब्लोईंग एजंट. नेक्स्ट आहे CF3Cl असेल तर काय रेफ्रिजरंट आहे, एरोसोल प्रोपॅलंट आहे, ब्लोईंग एजंट आहे. ब्रोमोक्लोरो डायफ्लोरोमिथेन असेल तर काय CBrClF2 फायर एक्सटिंग्विशर आहे. आणि नेक्स्ट आहे त्याला आपण काय म्हटलंय CCl2FCClF2 ड्राय क्लिनिंग एजंट आहे किंवा ड्राय क्लिनिंग सॉल्व्हंट आहे किंवा वेगवेगळ्या टाईपचे एजंट आहे. एकदम सिंपल आहे काय यूज ऑफ हॅलो अल्केन्स. काय the reactivity of CX bond means haloalkanes play an important role. काय कार्बन हॅलोजन बॉन्ड ब्रेक झाला तर वेगवेगळ्या टाईपचे काय पॉलिमर्स क्रिएट होत आहेत आणि या ठिकाणी काय PVC मध्ये काय होतं एक हायड्रोजन रिप्लेस होतोय. कशाने रिप्लेस झालाय एक हायड्रोजन रिप्लेस केलाय क्लोरीननी, त्याला आपण काय म्हणतो पॉलिव्हिनिल क्लोराइड. टेट्राफ्लोरो इथिलीन मध्ये काय केलंय इथिनचे चारही हायड्रोजन रिप्लेस केलंय. इथिनचे काय चारही हायड्रोजन रिप्लेस केलेत. कशाने रिप्लेस केले तो फ्लोरीनने रिप्लेस केले. जर इथिनचे चारही हायड्रोजन फ्लोरीनने रिप्लेस केले तर त्याला आपण काय म्हणतो टेट्राफ्लोरो इथिलीन किंवा त्याला आपण काय म्हणतो टेफ्लॉन. त्याला आपण काय म्हणणार आहे टेफ्लॉन. नेक्स्ट पार्ट आहे प्रॉब्लेम विथ CFCS अँड द ओझोन लेअर. काय म्हटलंय प्रॉब्लेम्स विथ क्लोरोफ्लोरोकार्बन्स अँड ओझोन लेअर. CFCS have been blamed for damage to the environment by thinning the ozone layers. Ozone absorb काय म्हटलंय बघा ओझोन absorb a lot of harmful UV radiation. ओझोन काय करतोय harmful UV radiation absorb करतोय. However it breaks down, तो काय करतोय it breaks down more easily in presence of CFCS. Next आहे CFCS breaks up in the atmosphere to form radical. CFCS पासून काय होत आहे तो radicals create होत आहे. फर्स्ट CF2Cl2, फर्स्ट काय CF2Cl2 it gives CF2Cl radical plus chlorine radical प्लस काय तयार होतोय क्लोरीन रॅडिकल क्रिएट होतोय. नेक्स्ट आहे त्याला आपण काय म्हणतोय फ्री रॅडिकल कॅटालाइज. नेक्स्ट पार्टला आपण काय म्हटलं फ्री रॅडिकल कॅटालाइज द ब्रेकिंग अप ऑफ ओझोन ट्वाइस O3. काय म्हटलंय ट्वाइस O3 इट गिव्स थ्राइस O2. फ्री रॅडिकल कॅटालाइज द ब्रेकिंग अप ऑफ ओझोन ट्वाइस O3 इट गिव्स थ्राइस O2. CFCS were designed by chemists to help people. Chemistry are now having the synthesized alternative to CFCS to protect the environment. This will allow the reversal of the ozone layer problems. Next part is problems with CFCS and ozone layer. There is a series of complex reaction, but the basic process is पहिली रिएक्शन आहे ओझोनचं काय ब्रेकिंग आहे. काय तयार होतं ओझोनचं काय ब्रेकिंग आहे आणि ते कसं आहे नॅचरली ब्रेकिंग आहे. त्या ओझोनचं जे ब्रेकिंग आहे ते कसं आहे नॅचरल ब्रेकिंग आहे किंवा त्याला आपण काय म्हणतोय ओझोन इन द ॲटमॉस्फिअर. कुणाला म्हणणार आहे नॅचरल ब्रेकिंग ओझोन इन द ॲटमॉस्फिअर ब्रेक्स डाऊन नॅचरली. म्हणजे काय लिहिलो पहिली रिएक्शन फर्स्ट रिएक्शन काय आली O3 ब्रेक्स इनटू
काय फर्स्ट रिएक्शन O3 ब्रेक्स इनटू ऑक्सिजन प्लस O2. काय होतंय ओझोनचं ब्रेकिंग झालं ऑक्सिजन प्लस O2 तयार होतोय. सेकंड आहे CFCS ब्रेक्स डाऊन. सेकंड रिएक्शन आहे CFCS ब्रेक्स डाऊन इन UV लाईट टू फॉर्म अ रॅडिकल. त्याच्यापासून काय रॅडिकल्स क्रिएट होत आहे. CFCS काय करतायत ब्रेकडाऊन इन UV लाईट टू फॉर्म रॅडिकल्स. काय रॅडिकल्स तयार झाले तो CCl2F2 इट गिव्स Cl रॅडिकल प्लस CClF2 रॅडिकल. काय तयार झाले CClF2 रॅडिकल. नेक्स्ट क्लोरीन रॅडिकल्स देन रिएक्ट विथ काय म्हटले chlorine radicals then react with ozone O3 plus Cl radical it gives ClO radical plus O2. ClO radical create होतो आहे. नेक्स्ट क्लोरीन रॅडिकल्स आर रिजनरेटेड. परत एकदा काय क्लोरीनचा रॅडिकल काय होतोय रिजनरेट होतोय. जर परत क्लोरीनचा रॅडिकल रिजनरेट झाला तर काय तयार होतोय ClO रॅडिकल प्लस ऑक्सिजन इट गिव्स काय O2 plus Cl radical. Overall chlorine radicals are not used up. A small amount of CFCs can destroy thousands of ozone molecules before they take part in termination stage. म्हणजे काय या ठिकाणी काय CFCs जो प्रिपेअर होतोय तो काय ओझोन लेअर ब्रेक करतोय. जर ओझोन लेअर ब्रेक करत असेल तर त्याला आपण काय म्हणतोय प्रॉब्लेम्स विथ CFCs अँड ओझोन लेअर. फॉर्मेशन ऑफ CFCs इज डेंजरस टू एन्व्हायरमेंट. किंवा त्याला आपण काय म्हणतोय काय तयार होणार आहे ओझोन लेअर तो काय करतोय क्रिएट करतोय. बघा हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन एकदम सिंपल आहे. अल्केन असतील तर फर्स्ट 10 अल्केन्स असतात. मिथेन आहे, इथेन आहे, प्रोपेन आहे, ब्युटेन आहे, पेंटेन आहे, हेक्सेन आहे, हेप्टेन आहे, ऑक्टेन आहे, नोनेन आहे, डिकेन आहे. या अल्केन मधला हायड्रोजन आपण रिप्लेस करतोय. कशाने रिप्लेस करतोय हॅलोजनने रिप्लेस करतोय. आणि हॅलोजन कशाने दाखवतोय X ने दाखवतोय. X असतील तर काय या ठिकाणी हॅलोजन Cl आहे, क्लोरीन आहे, ब्रोमीन आहे, फ्लोरीन आहे किंवा त्याला आपण काय म्हणतो आयोडीन आहे. जर हॅलोजनने रिप्लेस केला तर त्याला आपण हॅलो अल्केन्सला दुसऱ्या एका नावाने ओळखतो आणि त्याला आपण काय म्हणतो अल्किल हॅलाइड ई म्हणतो. त्याला आपण काय म्हणतो इट इज ऑल्सो नोन ॲज अल्किल हॅलाइड. त्याला आपण काय म्हणू शकतोय हॅलोजन्स इज ऑल्सो नोन ॲज अल्किल हॅलाइड. बरं नेक्स्ट पार्ट आहे MCQs आहे. पहिला MCQ आहे क्लोरिनेशन रिएक्शन. काय म्हटलंय हो नेक्स्ट पार्ट आहे त्याला आपण काय म्हणतो MCQs आहेत. मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आहेत. फर्स्ट आहे क्लोरिनेशन ऑफ अन अल्केन टेक्स प्लेस. क्लोरिनेशन ऑफ अल्केन टेक्स प्लेस इन द प्रेझेन्स ऑफ म्हणजे क्लोरिनेशन किंवा हॅलोजनेशन रिएक्शन आपण कुणाला म्हणतो द रिप्लेसमेंट ऑफ हायड्रोजन ॲटम ऑफ अल्केन बाय हॅलोजन इज नोन ॲज किंवा द प्रोसेस इज नोन ॲज हॅलोजनेशन. त्याचं पहिलं एक्झाम्पल विचारले. काय एक्झाम्पल आहे क्लोरिनेशन. काय एक्झाम्पल आहे क्लोरिनेशन ऑफ अन अल्केन टेक्स प्लेस इन प्रेझेन्स ऑफ ए इन्फ्रारेड. सेकंड आहे डिफ्यूज्ड सनलाइट आहे. थर्ड आहे बीटा रेज आहे आणि लास्ट आहे नन ऑफ दिस. काय बघा क्लोरिनेशन ऑफ अल्केन असेल इन प्रेझेन्स ऑफ तर करेक्ट आन्सर आहे त्याला आपण काय म्हणतो डिफ्यूज्ड सनलाइट. क्लोरिनेशन असेल ब्रोमिनेशन असेल काय क्लोरिनेशन असेल तर काय रिप्लेसमेंट ऑफ हायड्रोजन बाय हॅलोजन. या ठिकाणी जो हॅलोजन आहे तो काय क्लोरीन आहे आणि त्या रिएक्शनला आपण काय म्हणतो क्लोरिनेशन. आणि त्याचं करेक्ट MCQ आहे किंवा करेक्ट ऑप्शन आहे त्याला आपण काय म्हणतो डिफ्यूज्ड सनलाइट. त्या टाईपला आपण काय म्हणतोय डिफ्यूज्ड सनलाइट. नेक्स्ट पार्ट आहे इन SN2 मेकॅनिझम. काय SN म्हणजे काय न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन. न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशनचे दोन टाईप्स आहेत. पहिला टाईप आहे SN1 रिएक्शन. दुसऱ्याला आपण काय म्हणतो SN2 रिएक्शन. या SN2 आणि SN1 वर एक ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला काय CET साठी विचारलं जाऊ शकतंय. इन SN2 मेकॅनिझम. SN2 म्हणजे काय सबस्टिट्यूशन न्यूक्लिओफिलिक बायमोलिक्युलर रिएक्शन. द रेट ऑफ रिएक्शन इज proportional to concentration of A only substrate, B only reagent, C both substrate and reagent, and D electrophile. The rate of reaction is proportional to concentration of कुणाला proportional आहे concentration of both substrate and reagent. SN2 असेल तर तो कुणावर अवलंबून असतो rate of reaction is
प्रोपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ बोथ सबस्ट्रेट आणि रिएजंटवर तो काय अवलंबून असतोय. सबस्टिट्यूशन रिॲक्शनचे दोन टाइप्स, एकाला आपण काय म्हणतो SN1 रिॲक्शन आणि दुसऱ्याला आपण काय म्हणतो SN2 रिॲक्शन. नेक्स्ट पार्ट आहे त्याला आपण काय म्हणतो अल्कोहोलिक KOH कॅन बी इफेक्टिवली युटिलाइज्ड फॉर. अल्कोहोलिक KOH कॅन बी इफेक्टिवली युटिलाइज्ड फॉर. बघा पहिला ऑप्शन आहे डिहायड्रोजनेशन. पहिला ऑप्शन आहे त्याला आपण काय म्हणतो डिहायड्रोजनेशन. सेकंड आहे डिहायड्रोहॅलोजनेशन. सेकंड आहे त्याला आपण काय म्हणतो डिहायड्रोहॅलोजनेशन. थर्ड आहे डिहॅलोजनेशन. थर्ड आहे त्याला आपण काय म्हणतो डिहॅलोजनेशन. आणि लास्ट आहे डिहायड्रेशन. काय अल्कोहोलिक KOH कॅन बी इफेक्टिवली युटिलाइज्ड फॉर डिहायड्रोहॅलोजनेशन. काय कॅन बी युटिलाइज्ड फॉर डिहायड्रोहॅलोजनेशन. नेक्स्ट आहे करेक्ट ऑप्शन इज डिहायड्रोहॅलोजनेशन. नेक्स्ट पार्ट आहे त्याला आपण काय म्हणतो इथाइल क्लोराइड्स रॅक्ट विथ. इथाइल क्लोराइड असेल अल्किल हॅलाइड आहे. आता वर्ड्स रिॲक्शनवर एक ऑब्जेक्टिव्ह पाठीमागच्या वेळेला विचारला होता, एकदम सिंपल रिॲक्शन आहे. काय वर्ड्स रिॲक्शन मध्ये काय अल्किल हॅलाइड किंवा लोअर अल्किल हॅलाइड पासून आपण काय प्रिपेअर करतोय हायर अल्केन्स प्रिपेअर करतो. पण या वर्ड्स रिॲक्शनचा सिंगल ड्रॉबॅक आहे, या वर्ड्स रिॲक्शनच्या साह्याने आपण काय मिथेन प्रिपेअर करू शकत नाही. वर्ड्स रिॲक्शनच्या साह्याने आपण कुठला सबस्टन्स प्रिपेअर करू शकत नाही किंवा अल्केन प्रिपेअर करू शकत नाही, मिथेन किंवा लोअर अल्केन प्रिपेअर करू शकत नाही. हा सिंगल ड्रॉबॅक आहे. बऱ्याचशा वेळेला या वर्ड्स रिॲक्शनवर काय MCQ विचारलं जातं. मग काय म्हटलं बघा इथाइल क्लोराइड रॅक्ट विथ सोडियम इन अ ड्राय इथर इन प्रेझेन्स ऑफ ड्राय इथर टू फॉर्म ब्युटेन. काय तयार होतंय इथाइल क्लोराइड पासून ब्युटेन म्हणजे हायर अल्केन्स तयार होतोय. द रिॲक्शन इज नेम्ड ॲज रोशनमंड आहे, फिटिंग आहे, वर्ड्स आहे किंवा काय क्लेमन्सन रिडक्शन रिॲक्शन आहे. मग जर हायर अल्किल हॅलाइड पासून लोअर अल्किल हॅलाइड पासून हायर अल्केन्स प्रिपेअर होत असतील तर त्या टाईपच्या रिॲक्शन्सला आपण कसली म्हणतो वर्ड्स रिॲक्शन. येते लक्षात. नेक्स्ट आहे फिफ्थ आहे इथाइल अल्कोहोल. नेक्स्ट पार्ट आहे त्याला आपण काय म्हणतो इथाइल अल्कोहोल ऑन ट्रीटिंग विथ. इथाइल अल्कोहोल जर आपण ट्रीट केला कुणाबरोबर ट्रीट केला थायोनिल क्लोराइड. थायोनिल म्हणजे काय SOCl2 बरोबर ट्रीट केला. इथाइल अल्कोहोल ऑन ट्रीटिंग विथ कुणाबरोबर ट्रीट केलाय थायोनिल क्लोराइड म्हणजेच काय SOCl2 बरोबर ट्रीट केला. गिव्स ऑफ विच गॅस इथाइल अल्कोहोल ऑन ट्रीटिंग विथ थायोनिल क्लोराइड गिव्स ऑफ विच गॅस A Cl2 हे काय Cl2, B इथेन, C SO3 आणि D SO2 सल्फर डायऑक्साइड गॅस बाहेर पडतो. करेक्ट ऑप्शन इज काय SO2. काय सांगता येईल इथाइल अल्कोहोल ऑन ट्रीटिंग विथ थायोनिल क्लोराइड गिव्स ऑफ कुठला गॅस बाहेर पडलाय SO2 बाहेर पडलाय किंवा त्याला आपण काय म्हणतोय सल्फर डायऑक्साइड हा काय गॅस बाहेर पडलाय. नेक्स्ट ऑब्जेक्टिव्ह बघा SN1 आणि SN2 काय हॅलोजन डेरिव्हेटिव्ह मध्ये खूप महत्त्वाच्या रिॲक्शन्स आहेत. नेक्स्ट पार्ट आहे इन SN1 रिॲक्शन. SN1 म्हणजे काय सबस्टिट्यूशन न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन युनिमॉलिक्युलर रिॲक्शन. या युनिमॉलिक्युलर मध्ये पहिला आहे हायर कॉन्सन्ट्रेशन ऑफ न्यूक्लिओफाइल. फर्स्ट ऑब्जेक्टिव्ह आहे त्याला आपण काय म्हटलं हायर कॉन्सन्ट्रेशन ऑफ न्यूक्लिओफाइल. सेकंड आहे पोलार सॉल्व्हंट. थर्ड आहे प्रेझेन्स ऑफ लेस अल्किल ग्रुप्स आणि लास्ट आहे स्ट्रॉंग न्यूक्लिओफाइल. SN2 असू द्या किंवा SN1 असू द्या. SN1 मध्ये काय कुठले सॉल्व्हंट असतात पोलार सॉल्व्हंट आहेत. पोलार म्हणजेच काय त्याच्यापासून दोन पोल्स तयार होत आहेत. पार्शियल पॉझिटिव्ह आहे किंवा काय पार्शियल निगेटिव्ह आहे. जर पार्शियल पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह पोल्स तयार होत असेल तर त्या टाईपच्या मेकॅनिझमला आपण काय म्हणतो SN1 मेकॅनिझम. आणि SN1 मेकॅनिझम असे जे सॉल्व्हंट आहे त्या टाईपच्या सॉल्व्हंटला आपण काय म्हणतो पोलार सॉल्व्हंट. नेक्स्ट 7 विच ऑफ द फॉलोइंग कंपाऊंड हॅज अँटीसेप्टिक प्रॉपर्टी. काय म्हटलं बघा विच ऑफ द फॉलोइंग कंपाऊंड हॅज अँटीसेप्टिक प्रॉपर्टी. पहिला कंपाऊंड आहे तो काय CH3 आहे. CH3 असेल आयडोफॉर्म आहे. सेकंड आहे CH2Cl2 आहे. थर्ड आहे CHCl3 आहे आणि लास्ट आहे CCl4 आहे. काय म्हटलंय विच ऑफ द फॉलोइंग कंपाऊंड हॅज अँटीसेप्टिक प्रॉपर्टी.
आणि जर अँटीसेप्टिक प्रॉपर्टी असेल तर त्या टाईपच्या त्याला आपण काय म्हणतो आयडोफॉर्म किंवा त्यालाच आपण काय म्हणतो CHI3. त्यालाच आपण काय म्हणणार आहे CHI3. लक्षात. नेक्स्ट आहे 8 द नंबर ऑफ स्ट्रक्चरल आयसोमर्स. 8 ला आपण काय म्हणणार आहे द नंबर ऑफ स्ट्रक्चरल आयसोमर्स फॉर द मॉलिक्युलर फॉर्म्युला. कुठला फॉर्म्युला आहे C5H11Br इज the number of structural isomer for the molecular formula C5H11Br is 8 B6 C12 आणि D5. काय म्हटलंय the number of structural isomers for the molecular formula किती असू शकतात तो स्ट्रक्चरल आयसोमर्स. त्याला आपण काय म्हटलंय करेक्ट आन्सर इज 8. काय म्हटलंय करेक्ट आन्सर इज 8. नेक्स्ट ऑब्जेक्टिव्ह आहे त्याला आपण काय म्हणतो 9th ऑब्जेक्टिव्ह आहे आणि 9 असेल तर काय विच ऑफ द फॉलोइंग कंपाऊंड इज युज्ड ॲज अ रेफ्रिजरंट. काय फ्रिज मधला किंवा रेफ्रिजरंट म्हणून कुठला कंपाऊंड वापरतो आपण. पहिला टाईप आहे त्याला आपण म्हणतो ॲसिटोन. सेकंड आहे कार्बन टेट्राक्लोराइड. कार्बन टेट्राक्लोराइड म्हणजेच काय कुठला फॉर्म्युला असतोय CCl4. कार्बन टेट्राक्लोराइड म्हणजेच कुठला फॉर्म्युला आहे त्याचा CCl4. नेक्स्ट आहे CF4 आणि लास्ट आहे CCl2F2. आपल्याला काय करायचं आहे विच ऑफ द फॉलोइंग कंपाऊंड इज युज्ड ॲज अ रेफ्रिजरंट. कुठला फॉर्म्युला आहे CCl2F2 किंवा करेक्ट ऑप्शन कुठला आहे CCl2F2. आणि लास्ट पार्ट आहे त्याला आपण काय म्हटलंय IUPAC नॉमेनक्लेचर. कॉमन नेम IUPAC असेल तर त्याला आपण काय म्हणतो इंटरनॅशनल युनियन ऑफ काय म्हणतो आपण त्याला इंटरनॅशनल युनियन ऑफ प्युअर अँड अप्लाइड केमिस्ट्री. नेम ऑफ द कंपाऊंड काय CH3. कुठला कंपाऊंड आहे CH3 थ्राय CCl इज CH3 थ्राय CCl इज फर्स्ट 1 क्लोरो. पहिला आहे 1 क्लोरो 111 ट्रायक्लोरोमिथेन. फर्स्ट आहे 1 क्लोरो 111 ट्रायक्लोरोमिथेन. सेकंड 2 क्लोरो 2 मिथाइल प्रोपेन. सेकंड आहे 2 क्लोरो 2 मिथाइल प्रोपेन. थर्ड आहे 2 क्लोरो ब्युटेन आणि लास्ट आहे ट्राय मिथाइल क्लोरोमिथेन. लास्ट फॉर्म्युला आहे त्याला आपण काय म्हणतो ट्राय मिथाइल क्लोरोमिथेन. आणि करेक्ट ऑप्शन इज 2 क्लोरो 2 मिथाइल प्रोपेन. सिंपल आहे 2 क्लोरो 2 मिथाइल प्रोपेन. बघा यालाच आपण काय म्हणतो हॅलोजन डेरिव्हेटिव्ह ऑफ अल्केन. सिंपल आहे हॅलोजन्स असतील तर काय X ने दाखवतो रिप्लेसमेंट. आणि हॅलो अल्केन कुणाला म्हणतो हॅलो अरिन कुणाला म्हणतो बेन्झीन रिंग मधला हायड्रोजन रिप्लेस केला तर त्याला आपण काय म्हणतो हॅलो अरिन्स. थँक्यू.